कल्याणाद्भुतगात्राय कामिदार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। ब्रह्मान्ता गुरुवत्साक्षालिष्टं देवं श्रियपतिः आचार्य श्रीमद आचार्य संतु मे जन्म जन्मनि आजी आमगेले ये देवस्थान अंचिकम्माळ क्रोधिनाम संवत्सराचे वसंतमासु आमगेले काशी मठाधीश सम्यमेंद्र तीर्थ स्वाम्याले प्रारंभ जाता ते विषयांतु दोन्ही उत्तर वसंत मासू म्हणून सांगिने वसंत ऋतूंतु एमचे जावन सिले 5 विशेष दिवस एक गावांतु रब्बून आ घोष करचे जावन सिले विषय यो वसंत मासू म्हणून सांगून आचरण जावन येता शरिके वसंत मासू नाही वसंत ऋतू ते वसंत ऋतू म्हणून सांगिने असलेली वसंत ऋतू चैत्र मासे चैत्र मासून प्रारंभ जाता तातूं प्रधान जावन युगादी म्हणजे संसार पडव तेंजल्यारी रामनवमी तेंजत तेर मगिरी नरसिंह जयंती व्यास जयंती तेंजत तेर वैशाख पूर्णव यें भितर जावन 5 पर्व विशेष रूपान आघोष करचे जावन असेल विषयित ये वसंत मास ते काशी मठांत करचे जावन असेल एक प्रधान कारण तेंशी म्हणाले मठाचे पट्टादेव रामचंद्र आता वेदव्यासूत पट्टादेव जावन ते आघोष जाता तेंगेल्यार लक्ष्मी नरसिंह हस्तथंगा वेंकटेशस तबल ये हेग्गदेवाने एक आराधना चमकुचे काशी मठांत वसंत मास संगून मस्त काळदल्ले आघोष कोन येताय तब चातुर्मासगम संगिले एक ಒಳ್ಳೆ गावांत करचे जावन असेल विषय वसंत मास मगिने सन रूपान सन गावांत आघोष करताय तबडी ये संसार पडव सुगुन वैशाख पूर्णिमा भितर ते गावांत कॅम्प कोरनो ये विशेष आघोषक ते गावांत कोरून ते गावांतले जनपदांगे तशीच काशी मठाचे समस्त शिष्यवर्गांगे ऐश्वर्य मिळचे अभिवृद्धी मिळचे खातीर जान चंगपणा खातीर जान स्वाम्यांनी थंगरब्बून जपू तपू अनुष्ठान हेग कोरनो तो आघोष चमकून येता तो आघोष ये वर्षा हांगा आमगेले एर्नाकुळम तिरुमला देवस्थान म्हळ्यार पंजाब प्रदेशांत आमगेले मलगडे काशी स्वामी वृंदावनस्थ सुधींद्र तीर्थ स्वाम्याली जन्मभूमी जावन असेल पवित्र देश पंजाब प्रदेशांत आघोष करता ये आघोषाक असेल एक इथे मगिन असल्या सुमार 32 वर्ष फुडे स्वाम्याने एक कॅम्प हंग जावन स्वाम्याले मठान सुगून देवाके गुरुके तशी आमगेले ग्रामदेवाके आराधना गुरु असेल एक भाग्य एक गांवां मेळ्ळें ताजे नंतर आतां 32 वर्ष जाल्ले परान आज ये भाग्य आमगेर गांवांत येवन पमता तांतू ये आम सांगिल्ले विशेष दीस नंतर मस्त विशेषाल पूजा कार्यक्रम म्हळ्यार भगवत सेवा लक्ष्मीनारायण हृदय हवन भागवत सप्ताहो रामायण पारायण मागीर तशीच रुक्मिणी सत्यभामा स्वयंवरम सीताराम कल्याणोत्सव मागीर राम पट्टाभिषेक मागीर दशमस्कंद हवन सुंदरकांड हवन मागीर लक्ष्मी कुंकुमार्चना ददल्याली लक्षार्चना तुळसी लक्षार्चना अशी मस्त कार्यक्रम हगांतू चमकू अस तवळी महाजनालगी सांगू अस तेश म्हळ्यार हे सगळं काशी मठाचे शिष्यवर्गाने विशेष जावन अंचिकम्मळच्या सर्व महाजनांनी एक 1.5 मासाक चमकूचे जावन असेल सर्व कार्यक्रमांत भाग घेवन देवाले तशी गुरुले आणि काशी मठ आराधी देव व्यास रघुपती समेत समस्त देवालय अनुग्रहाक पात्रीभूत जावंका म्हणून सट्टालगी आमी सांगून घेताय आणि दुसरे विषय तेश म्हळ्यार ये मासू 9 तारीखे म्हळ्यार एप्रिल 9 तारीखेक युगादी दुस्त हे वसंत मासाचो प्रारंभ जाता ते जावन ताजे फुडें 7 दिसा एक सामग्रिका दर्शन म्हळ्यार उल्पो म्हण सांगून शिष्यजना तर्फेन स्वाम्याक समर्पण करूं असं उल्पो म्हण सांगिल्ली तेश म्हळ्यार आमगेले परमांत पांडे कालाक आमकां जमचे जावन अशें विभव म्हळ्यार ते पच्चकरी जे येयात नाल्यार धान्य जे येयात तगतगेले परमान जाल्यार हें धान्य हें संभरण करून आमी ते आघोशा खातीर जावन स्वाम्याक समर्पण करप तें काण तो ह्यो आघोश हें म्हळ्यार आतां अन्नदान ते हें चमकू ब्राह्मण संदर्पण हें चमकू असं ते दिसा हें हें काण देवाल कैरी हें चमकप अशें आतां गांव तगतगेले घरकडे हें ना जाल्यार आमी हें काण घेवन ते स्वाम्याले सन्निधानार व्हरून हें समर्पण करून एक स्वाम्याले आशिर्वाद मागून घेवचे
तसे कार्यक्रम ते एप्रिल 7 तीदी आयतारा महाजनातर्फेन हुल्प म्हणून सांगताय सामग्रिका दर्शन म्हणून सांगता येतं का हे एक समर्पण करचे चढंग असं तंतुई तनुमन धन सर्वे महाजनाने भागू घेऊन स्वाम्याले आशीर्वादाक पात्रीभूत जाऊंगा म्हणून सट्टांगे कळत आहे.